महापुराच्या तडाख्यानंतर केरळ हळूहळू सावरतंय, मात्र सखल भागातलं पाणी अद्याप ओसरलेलं नाही. विशेषतः आलेप्पी आणि इतर ठिकाणच्या बॅकवॉटर लगतच्या घरांमध्ये तसंच रिसॉर्टमध्ये देखील अद्यापही कमरे इतकं पाणी आहे. इथल्या लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. या भागातली स्थिती सुधारण्यासाठी आणखी काही दिवस लागणार आहे. केरळच्या आलेप्पी परिसरातून पाण्याच्या स्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मयुरेश कडव यांनी. 10 ते 12 दिवसांपूर्वी केरळात महापूर आला आणि केरळच्या 13 जिल्ह्यांना जबरदस्त फटका बसला. यातला सगळ्यात जास्त फटका एर्नाकुलम आलेप्पी या जिल्ह्यांना बसलेला आहे. आपण आता आलेप्पीमध्ये आहोत. आपण पाहू शकता की माझ्या मागच्या बाजूला बॅकवॉटरचं पाणी आहे. याच बॅकवॉटरच्या पाण्यामध्ये पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी पर्यटक येत असतात. त्या बाजूला काही हाऊस बोट देखील आहेत, हॉटेल्स आहेत. मात्र ज्यावेळी पूर आला त्या सगळं बॅकवॉटरचं पाणी होतं ते हॉटेल्समध्ये आणि आजूबाजूच्या घरांमध्ये शिरलेलं होतं. आज जवळजवळ पूर जो आहे पूर परिस्थिती नियंत्रणात येऊन जवळजवळ 12 दिवस झालेले आहेत. मात्र आता माझ्या डाव्या बाजूची दृश्य मी तुम्हाला दाखवतोय की अजूनही हे पाणी ओसरलेलं नाही. डाव्या बाजूला जी काही घरं आहेत ही घरं पाण्याखाली गेलेली आहेत. आता हा समोरचा बंगला पाहतोय आपण, जवळपास अर्धा पाण्याखाली गेला. यावरून आपल्याला कल्पना आली असेल की 12 दिवसांपूर्वी काय परिस्थिती होती आणि अजूनही हे पाणी ओसरायला बराच वेळ लागणार आहे. इथल्या लोकांना आता स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. मात्र खऱ्या अर्थानं आपल्याला याची कल्पना येईल की हा महापूर किती भयंकर होता. बॅकवॉटरच्या परिसरात राहणारे नागरिक असतील किंवा पर्यटक असतील, हॉटेल व्यावसायिक असतील, त्यांची त्यावेळी काय परिस्थिती असेल याची कल्पना न केलेलीच बरी. कॅमेरामन मनोज खेतलेसह मयुरेश कडव, साम टीव्ही, आलेप्पी, केरळ.